एजलेस वॉरियर 50+ जो फिट तोच असतो नेहमी हिट. बघा गाईज, आपण ना नेहमी रडत असतो 50मध्ये कुठच्या गोष्टीला, आजारपणाला. हे दुखतं आहे, गुडघे दुखत आहेत, डायबिटीस आहे, BP आहे. हे सगळं रडत बसण्यापेक्षा ना, त्या डॉक्टरांच्या गोळ्या खाण्यापेक्षा स्वतःमध्ये काही चेंजेस करा, व्यायामाकडे वळा. हे भरपूर गरजेचं आहे 50मध्ये. आणि काही मिस्टेक आहेत, त्या मिस्टेकीवरती काम करा. बघा स्वतःमध्ये किती चेंजेस होतील. त्यातली पहिली मिस्टेक म्हणजे काय, स्वतःचा माइंडसेट बदला. हे बोललो ते मी, माझ्याच नशिबाला का, मलाच का आजारपण. हे विचार करण्यापेक्षा मी माझ्यामध्ये काय बदलू शकतो याच्यावर विचार करा. स्वतःवरती पहिलं प्रेम करा, स्वतःच्या बॉडीवरती. तुला दोष देण्यापेक्षा त्याच्यावरती प्रेम करा, लव करा. बघा तुमच्या बॉडीमध्ये चेंजेस होतील. दुसरी, तुम्ही नुसतं वॉकिंग किंवा योगा नाही, तुम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंगकडे वळा. आपण स्ट्रेंथ ट्रेनिंग करायला मागत नाही. ह्या वयात स्ट्रेंथ ट्रेनिंग करणं भरपूर गरजेचं आहे, कारण तेव्हा तुमच्या बॉडीला शेप येतो. बॉडीला शेप हवा असेल तर स्ट्रेंथ ट्रेनिंग गरजेची गोष्ट आहे. खास करून लेडीज, त्यांना वाटतं की मी वजन उचलीन, स्ट्रेंथ ट्रेनिंग करीन तर माझं शरीर बल्की होईल किंवा असं एकदम बॉडी बिल्डरसारखं वाटेल. तर असं काही नाही. स्ट्रेंथ ट्रेनिंग केल्यामुळे तुमच्या बॉडीला शेप येतो, तुमचा कॉन्फिडन्स वाढतो. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सेकंड म्हणजे मी जास्त खाल्लं, मी डाएट केला, मी एक टाईम जेवली, कमी खाल्लं तर माझ्या बॉडीमध्ये चेंजेस होतील, असं नाही आहे. बघा, हेल्दी खा, व्यायाम करा, बॉडीमध्ये चेंजेस होणार आहे. कारण व्यायाम ही एक प्रोसेस आहे आणि बॉडी चेंजेस ही पण एक प्रोसेस आहे. थोडा वेळ लागतो. बघा, तुम्ही डायरेक्ट 1लीतनं 10वीत जात नाही. 1ली, 2री, 3री, 4थी, 5वी करत करत पुढे जातात. तर तुमच्या बॉडीमध्ये चेंजेस व्हायला पण थोडा वेळ लागणार आहे. तर त्यासाठी पेशन्स, डेडिकेशन आणि टाईम या गोष्टीवरती काम करा. तिसरी मिस्टेक, व्यायाम म्हणजे सारखा व्यायाम करू नका, रेस्ट पण घ्या. आठवड्यातले 5 दिवस व्यायाम करा, 2 दिवस बॉडीला रेस्ट द्या. रेस्ट भरपूर गरजेची आहे, तेव्हा बॉडी तुमची रिकवर होते. तर रेस्ट द्या. 5 दिवस व्यायाम करा, व्यायामामध्ये 20 सेकंदाचा गॅप द्या, 40 मिनटं फक्त व्यायाम करा. भरपूर आहे दिवसभरातनं. बघा तुमच्या बॉडीमध्ये किती चेंजेस होतील, तुमचे आजार पण निघून जातील. सुरुवातीला 8-10 दिवस तुम्हाला पेन होणार आहे, पण जोपर्यंत बॉडीला पेन देत नाही तोपर्यंत गेन होत नाही. कारण बॉडीला पनिश केल्याशिवाय बॉडीमध्ये ग्रोथ होत नाही. जसं आपण लहान मुलाला जेवण भरवतो, त्यावेळी प्रेमाने भरवतो, तो खात नाही. त्याच्या 2 कानाखाली मारल्या, दम दिला, जबरदस्ती दिला, तो घास पटापट खातो. तर पनिशमेंट भरपूर गरजेची. स्वतःच्या बॉडीला पनिश करा. त्या गोळ्या खाऊन स्वतःच्या बॉडीला पनिश करण्यापेक्षा व्यायाम करा, स्ट्रेंथ ट्रेनिंग करा, वजन उचला, बॉडीला पेन द्या. बघा तुमच्या बॉडीमध्ये किती गेन होईल आणि तुमचे आजार पण हळूहळू निघून जातील. ओके गाईज, बाय.